शेतकरी मित्रांनो, या शेतामध्ये एकदम असा चिखल तयार झालेला आहे, पाणी साचलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला शेतामध्ये मजूर मिळवणे आणि मजुराच्या हाताने धान कापणी करणे किती त्रासदायक ठरते. तिथे ही मशीन एकदम व्यवस्थितपणे काम करीत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्कीच करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. हे शेतीसाठी अतिशय उपयुक्त मिनी मोठा हार्वेस्टिंग मशीन आहे, जी विदेशी जापानीज कंपनीची आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता या मशीनला पट्टा सहित दिलेली आहे, जी शेतीमध्ये आपल्याला जर ओलावा असेल, जर तुमच्या म्हणजे आपण पाहू शकता हे शेतामध्ये हा ओलावा आहे आणि चिखल सुद्धा आहे, तर इथे ही मशीन अतिशय व्यवस्थितपने काम करतो. तर ही जैन मशीन आहे शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता. तर ही मशीन या शेतामध्ये काम करीत आहे. मशीन आहे DC 68G हार्वेस्टिंग किंग 2, आपण पाहू शकता. आणि या मशीनची साठवणूक क्षमता आहे 8 बोरे. म्हणजे जेव्हा हे हार्वेस्टिंग करीत असतो धानाची, तेव्हा यामध्ये ही मशीन 8 बोरे आपली साठवणूक करीत असतो. आणि 8 बोरे भरल्यानंतर हे मशीन शेतकऱ्याला एक संदेश देत असतो, ज्याद्वारे आपला माल शेतकरी ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये घेत असतो. तर बघूया मित्रांनो या मशीनबद्दल आणखी थोडंसं काय. तर पहा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभाग राज्य कृषी यांत्रिकीकरण 2022-23. तर शेतकरी मित्रांनो, ही जी हार्वेस्टिंग मशीन आहे ही एका शेतकऱ्याला कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये मिळालेली आहे. भाऊ, ही मशीन तुम्हाला मिळालेली आहे. या मशीनची किंमत काय आहे? 28 लाख. हा, तर शेतकरी मित्रांनो, या मशीनची किंमत आहे 28 लाख, ज्यामध्ये कृषी विभागाकडून अनुदान देय मिळालेलं आहे 15 लाख. यामध्ये आपण सुद्धा या योजनेमध्ये फॉर्म भरून ही मशीन मिळवू शकता, जिचं नाव आहे कृषी यांत्रिकीकरण योजना. तर मित्रांनो, ही मशीन शेतामध्ये अतिशय वेगवानरित्या काम करीत असते. तर भाऊ, हे सांगा, हे जे तुमची कुबेटा हार्वेस्टिंग मिनी मशीन आहे, ही शेतकऱ्यासाठी किती फायदेशीर आहे? म्हणजे शेतीमध्ये हे काम करण्यास किती उपयुक्त आहे? कोणत्या परिस्थितीमध्ये हे मशीन काम करते? ते पाण्यातही चालते, वारलीवरही चालू शकते. बरं. धान लवकरात लवकर घरी जाऊ शकते. बरं बरं. वाली ते काही आवश्यक नाही. म्हणजे वेळेची, शेतकऱ्याला वेळेची बचत नक्कीच होते. हो. तर भाऊ, हे सांगा, मग तुम्ही तासाप्रमाणे घेता की एकराप्रमाणे घेता? तास मग कसा आहे? 3200 रुपये तास. 3200 रुपये तास. तर मित्रांनो पहा, हे 3200 रुपये तासाप्रमाणे आपल्याला मिळेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे मशीन काम करीत असतो. आपण शेतकऱ्यासाठी कोणता संदेश देऊ शकाल? संदेश म्हणजे फोन लावला का आम्ही मशीन आणणार, धान सोडून देणार लवकरात लवकर. 9623 05 77 08. पवन उद्धव गायकवाड, बोर्डा. तर ठीक आहे भाऊ, अतिशय सुंदर अशी आमच्या शेतकरी बांधवांना माहिती दिल्याबद्दल आपला धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, या शेतामध्ये ही मिनी हार्वेस्टिंग मशीन आलेली आहे. या शेताचे मालक आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण नेमकी ही माहिती जाणून घेणार आहोत की ही मशीन त्यांच्यासाठी नेमकी किती उपयुक्त आहे. तर नमस्कार. हे तुमचं शेत आहे, यामध्ये तुम्ही ही जी हार्वेस्टर मशीन बोलावलेली आहे, हे तुमच्या शेतासाठी किती फायदेशीर आहे? आता तुम्हाला तर माहीतच आहे का भाई, यावर्षी पाऊस जास्त पडला आहे. जी हो. तळा पूर्ण जसा कदा भरून आहे. जी बिलकुल. वरतं नाही का लागून, तळ्याला लागून पहाडी आहे. हो. तर त्या पूर्ण तळ्याच्या ना पहाडीच्या पाणी पूर्ण शेतामध्ये येत आहे. बिलकुल बरोबर. झिरपते. हा, बिलकुल बरोबर. त्या तिथं पूर्ण त्या बांधीमध्ये पूर्ण चिखल आहे. हा जी हो. इथे तर म्हणजे मनुष्यबळाने आपण तो कापणी करून नसू शकत. नाही बरोबर. कापणी झाली राहते तर बांधणीसाठी अडचण होती. नाही, कापणीवाले 2200 रुपये घेतात. बांधणेवाले 2500 रुपये, 4700 रुपये तसा लागते. जी बिलकुल. आता हे मशीन जे आहे ते ना चिखलामध्ये चालते. ना 3200 रुपये तास घेऊन राहिला आहे. म्हणजे 1 घंटा 15 मिनिट
म्हणजे 1 एकर कापून राहिला. म्हणजे 1 घंट्याच्या आसपास ही मशीन कापत आहे. आपल्या पैशाची बचत होऊन राहिली हा आणि आपला माल म्हणजे नाही का म्हणजे चिखलातूनही काढून देत आहे हा आणि आपलं भरल्या जागेवर जात आहे धान. जी बिलकुल बरोबर. तर बघा शेतकरी मित्रांनो, या शेताला लागून एक तलाव आहे आणि त्या तलावाचा पाणी नेहमी झिरपत असतो. या शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे. या शेतकरी बांधवासाठी ही मशीन एकदम वरदान ठरलेली आहे. कारण इथे मनुष्यबळ सुद्धा काम करू शकलेला नसता किंवा मजूर सुद्धा उपलब्ध झालेले नसते. करिता ही मशीन या ओलाव्या ठिकाणी एकदम मस्तपणे काम करीत आहे. शेतकऱ्यांसाठी कोणता संदेश देऊ शकाल? ज्या कोणा शेतकऱ्याला जर अशी अडचण असेल जी बिलकुल. तर त्याने आपल्या पैशाची बचती करायसाठी मशीन वापरला पाहिजे. जी बिलकुल. कारण का आजकाल नाही का माणसंही नाही भेटत, बायाही नाही भेटत. जी हा. म्हणते उद्या येतो म्हणतात ना, उद्या येत नाही. जी हा. उद्या येतो म्हणते ना, 5 दिवसाच्या बाद मध्ये येतात. हम्म. तर तो एक म्हणजे सरळ सोपा उपाय आहे का भाई, मशीन लावा, हा. कापणी करा, कापा, बांधावची काही अडचण नाही, चुरण्याची अडचण नाही, एकट्टा कापून सीधा आपला धान आपल्या सुरक्षित. आपल्याला हे अशी एकदम महत्वाची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. तर हे एक शेतकरी काकाजी सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा विचारू. काकाजी, हे मशीन या शेती मालकासाठी किती फायदेशीर आहे? तुम्हाला कशी वाटली ही मशीन? हे फायदेशीर असूनही चांगली कपाई करते. जी चिखलातूनही हे धान काढू शकते. जी, बिलकुल बरोबर. चिखलातून पुन्हा आणखी ट्रॅक्टर मध्ये बाहेर नेऊन टाकते. जी हा. याच्यासाठी हे मशीन सोयीस्कर आहे. हा, हं? हा. सगळ्या कास्तकारांसाठी हे आवडती मशीन आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्याने याचा वापर करावा, आपली पैशाची बचती करावा. आजकाल मजूर भेटत नाही, भारे बांधे भेटत नाही. त्याच्यासाठी हे बहुत पैशाची बचत करते आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हेच मशीन वापरावं आणि आपला काहीतरी धान कपणी करावा. तर अशी एकदम महत्त्वपूर्ण माहिती या आपल्या शेतकरी बांधवांनी दिली आहे. ती या शेतामध्ये नेमके मशीन पाहायसाठी आलेले होते. काकाजी धन्यवाद. धन्यवाद. जी नमस्कार. नमस्कार.